कोडीने प्रे होतो हो मग थोडं क्लासच जण आवडतं राहतो त्याला 20 वाजवला याला ज्याला गाडी वाक्षे व्हिडिओ ने अपलोड करू मी नवात बदामधी नेटम काम के मला असं बोलले जम या जोडी राहतो का जमना व्हिडिओ अपलोड करू सहा प्लस वन बस चॅनल जो कळले का ना मला नेट कारण की मला टेन्शन द्या mango suco no dá uma mancada जो मला व्हिडिओ अपलोड करू मी नवात बदामधी का ना passa lá आता tá uma lá तर हे जिथे अपलोड काय caraca कोणता तो फेमा será que mais tá mais cordão assim mais perto आता बाला पाहिजे isso aqui não dá nada ficou mata basta फमाता दा basta मला मात विचार पर करो जरा जमा कोड़ता अब दे डॉक्टर लबो दे चिंजू दे वही वाला खामा खा रहा सही लगा हां दिशा भी चिंजी हो बघितते की चिंजी नाही देव बाला Oh my god! Wow! हो मग थोडं क्लासच जण आवडतं राहतो त्याला 20 वाजवला हाव का